कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच राहा. तर मंडळी, आज नागपंचमी, तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, तुम्हाला माहीत असेल की नागपंचमीला आपण सगळेजण झोका बांधतात. तर मंडळी बघा, आम्ही पण आता एकदम भारी म्हणजे भारी असं झोका बांधलेला आहे. तर मंडळी आता हा झोका तुम्ही बघितला असेल ना, आपण ह्या झोक्याला थोडं झोक्यावर एक एक्सपिरियन्स नाही, या झोक्याला आपण एकदम खतरनाक आणि भारी असा झोका बनवणार आहे. तर मंडळी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी चला तर आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मंडळी ह्या असा झोका तुम्ही सगळेजण खेळले असा. तर मंडळी आपण आता काय करणार आहोत, त्याच्यावरती बघा त्याच्यावरती बघा इथे बघा अशा प्रकारे एक बांबू ॲड करणार आहोत आणि याच्यावरती परत अजून एक बांबू ॲड करणार आहोत. प्रत्येकजण एक जण याच्यावर बसणार, एक जण याच्यावर आणि एक जण त्याच्यावरती. तर मंडळी बघूया सक्सेस होतं की नाही. मंडळी आता आपण येते बांबू ॲड करूया. मंडळी बघा, आपली आता ही शिडी अशी म्हणजे शिडी प्रकारे एक बनलेला आहे आणि त्याच्यावर त्याच्यावर सार्थक, गौरव आणि कृष्णा त्याच्यावरती जाणार आहे. तर मंडळी सर्वात खाली आता सार्थक जाणार आहे, त्यानंतर गौरव, त्यानंतर कृष्णा जाणार आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता बघा, ठीक आहे एकदम खतरनाक कोणाचे पाय खालते ते नाही, अशा प्रकारे बघा सगळे बसलेले याच्यावर आहे. तर मंडळी मला ते यांच्याकडे बघूनच एकदम खतरनाक एकदम भारी असं वाटतं. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हे बघा 3 माकडं म्हणजे माकडं नाही आपली भविष्य हे बघा वरती चढलेलं आहे. वरचं तुम्ही बघू शकता, वरचं माझं भेव वाट राहिले. तर मंडळी तुम्ही बघितलं असेल म्हणजे आमचं सार्थक, गौरव आणि कृष्णा त्याच्यावरती बसले होते. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मला तर खूप म्हणजे भारी वाटला. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी व्हिडिओ पुढच्या एकदम खतरनाक आणि वेगळ्या अशा भारी व्हिडिओ मध्ये.